Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and today we are going to solve 8th standard English truth poem English workshop. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सपना तुम्हा सर्वांचं सपना's Homeschooling YouTube चॅनल मध्ये खूप खूप स्वागत करते. फर्स्ट क्वेश्चन आहे, रीड द पोएम अलाउड अँड रिसाइट इट विथ प्रॉपर रिदम. तर सगळ्यात पहिलं तर आपल्याला ही कविता म्हणणं गरजेचं आहे आणि त्याला रिदमही असणं आवश्यक आहे. Sticks and stones may break my bones, but words can also hurt me. Stones and sticks break only skin, while words are ghosts that haunt me. Slant and curved the forward swords to pierce and stick inside me. Bats and bricks may ache through bones, but words can mortify me. Pain from words has left its scar on mind and heart that's tender. Cuts and bruises now I healed, it's word that I remember. Barry Wade. ओके, सो आपण ही कविता म्हटली आणि ती रिसाइट म्हणजे तोंड पाठ करायची तुम्हाला. सेकंड क्वेश्चन आहे, फाइंड फ्रॉम द पोएम 2 लाइन्स ईच दॅट कंटेन द फॉलोइंग फिगर्स ऑफ स्पीच. फिगर्स ऑफ स्पीच आपण बघितले होते की पोएटिक अप्रिसिएशन मध्ये की याच्यामध्ये अलिट्रेशन अँड रिपिटेशन आहे. तर आपण आता अलिट्रेशन रिपिटेशन कुठे कुठे आले त्या लाइन्स लिहूयात. उत्तर लिहा. द यूज ऑफ द सेम लेटर और साउंड ॲट द बिगिनिंग ऑफ वर्ड्स दॅट आर क्लोज टुगेदर ॲज इन द ही बिल्ट अ बिग बोट. ज्याच्यामध्ये पुनरावृत्ती केलेली असते शब्दाची किंवा आवाजाची. ओके, तिथे आपण ॲलिट्रेशन म्हणतो. जसं स्टिक्स अँड स्टोन्स, स्ट आलाय का रिपिटेशन. स्टिक्स अँड स्टोन्स मे ब्रेक माय बोन्स. स्टोन्स अँड स्टिक्स, स्ट आवाजाची पुनरावृत्ती आली आहे. ब्रेक माय ओनली स्किन. बॅट्स अँड ब्रिक्स, बॅ अँड बिक्स, ब बॅट्स अँड ब्रिक्स मे एक थ्रू बोन्स. सो असं रिपिटेशन ऑफ साऊंड्स किंवा लेटर झालं तर ॲलिट्रेशन हे फिगर ऑफ स्पीच असतं. नेक्स्ट रिपिटेशन बघा. रिपिटेशन इज अ लिटरली डिव्हाइस इन विच वर्ड और फ्रेज इज रिपीटेड. एखादा शब्द किंवा फ्रेज रिपीट झाली असेल तर त्याला रिपिटेशन म्हणतात. Sticks and stones may break my bones. Stones and sticks break only skin. So sticks आणि stones हे दोन्ही शब्द रिपीट झालेले आहेत. सो त्यामुळे इथे रिपिटेशन हा फिगर ऑफ स्पीच वापरला गेलाय. थर्ड क्वेश्चन आहे, पिक आउट फ्रॉम द पोएम सिनोनिम. सिनोनिम म्हणजे काय? समानार्थी शब्द. इंजुरी, ब्रिश. डेलिकेट, टेंडर. एक, स्कार. एम्बॅरेस, मॉर्टिफाय. कर्ड, हिल्ड. क्युअर्ड, हिल्ड. ओके. बी, पिक आउट फ्रॉम द पोएम अँटोनिम्स. विरुद्धार्थी शब्द. Forget, remember, flat, straight, curved, make, destroy, break, rise, sit, care, fall, outside, inside. Now the question 4. Answer in your own words with the help of the poem. Write them in your notebook. आपल्याला स्वतःच्या शब्दांमध्ये आपल्याला उत्तर लिहायचे. स्वतः उत्तर लिहूयात. What objects can cause injury to your body? कोणत्या कोणत्या गोष्टींमुळे तुमच्या शरीराला इंजुरी होऊ शकते? So answer is sticks, stones, bat, bricks can cause injury to our body. Okay. B आहे क्वेश्चन, हाऊ डू हार्श अँड बिटर वर्ड्स हर्ट द पोएट. तर कसे कडक शब्द किंवा कटू शब्दांनी कवीला दुखापत झालेली आहे, दुखावला गेलाय. हार्श अँड बिटर वर्ड्स आर लाईक स्लॅन्ड अँड कर्व्ड स्वोर्ड. दे डीपली हर्ट द पोएट्स सेंटिमेंट्स. म्हणजे एखाद्या सुरी चाकूसारखे खोलवर हृदयात ते रुतलेत शब्द. तुम्हालाही जाणीव होत असेल. जर जळजळीत कोणी शब्द बोललं तर आपल्याला असं वाटतं काळीत चिरले आपलं. सॉर्ट ऑफ दॅट. क्वेश्चन सी, व्हॉट कॅन हील फास्टर, बॉडी ऑर द माइंड अँड हार्ट, इमोशन्स. एक्सप्लेन युअर चॉईस. काय पटकन बरं होऊ शकतं? ओके, तर बॉडी कॅन हील फास्टर. आपलं शरीर पटकन फास्ट हील होऊ शकतं. बॉडी ऑर माइंड टेक्स सो मच टाइम टू हील. बॉडी कॅन हील फास्टर, पण आपलं हृदय, हार्ट, इथे हार्ट पाहिजे. सो बॉडी कॅन हील फास्टर बट हार्ट ऑर द माइंड टेक्स सो मच टाइम टू हील. पण आपलं हृदय किंवा आपलं मन हे हील व्हायला वेळ लागतो. सो बॉडी नाही ते हार्ट आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, वाय आर हार्श वर्ड्स कॉल्ड गोस्ट. हार्श वर्डनं गोस्ट का म्हटलंय? तर उत्तर लिहा. गोस्ट आर हॉन्टिंग अ पर्सन इन दिस वे. वर्ड्स आर हॉन्टिंग आवर माइंड. कंटिन्युअसली वर्ड्स गिव्ह अस बॅड फिलिंग. सो हार्श वर्ड्स कॉल्ड गोस्ट. कुणी आपल्याला काहीतरी वाईट बोललं ना, आपल्या डोक्यात सारखे ते शब्द घोळत राहतात, एखादं भूत मागे लागल्यासारखे. म्हणून शब्दाने ते गोस्ट म्हटलंय. क्वेश्चन ई आहे, व्हॉट डज द पोएट वॉन्ट यू टू कीप इन माइंड वेन यू स्पीक. कवी तुम्हाला काय सांगतोय की बोलताना काय काळजी घ्या, खबरदारी घ्या.
The poet wants to say harsh language hurts our mind and heart which last for a long time, so always be gentle and polite with others. कवितेत खास करून सांगतो की वाईट शब्द दुखावतात, चिरकाळ मनामध्ये राहतात, जे त्रास देतात. त्यामुळे तुम्ही बोलताना नेहमी विचार करा. उगाच कोणाचा अपमान करणं, चिडवणं, डिवसणं असं करू नका. इथे कवीचं स्पष्ट म्हणणं आहे. Question 5 है, find the rhyme scheme of the stanza number 2 and 3. 1 is done for you. राइम स्कीम तुम्हाला माहित झाली आहे ना कशा प्रकारे राइम स्कीम करायची आहे. तर एबीसीबी पहिल्या स्टांजाची राइम स्कीम आहे. नसेल कळत राइम स्कीम तर कमेंट करून सांगा. तुमच्यासाठी खास राइम स्कीम कशी समजून घ्यायची त्याचा व्हिडिओ तयार करून देईल. पहिल्या स्टांजाची राइम स्कीम आहे एबीसीबी, दुसऱ्याची आहे एबीसीबी आणि तिसऱ्याची सुद्धा आहे एबीसीबी. सो तिन्ही स्टांजाची राइम स्कीम आहे एबीसीबी. Question 6. Just as words can hurt and leave a scar on the mind and heart, words can also heal a person in distress. म्हणजे काय, जसे शब्द एखाद्याच्या मनावर, हृदयावर परिणाम करू शकतात, जखमा सोडू शकतात, व्रण सोडू शकतात, त्याच प्रकारे शब्द एखाद्या व्यक्तीला त्याच्या ताणातही मुक्त करू शकतात. Write in your notebook an experience of your own which proves that kind words रिलीव्ह डिस्ट्रेस. म्हणजे तुम्ही तुमच्या आयुष्यातला एखादा अनुभव लिहा ज्याच्यामध्ये प्रेमळ दयाळू शब्दांनी तुमच्या मनावरचा ताण हलका केलाय. When we were playing our final match, we all were tense. Our coach came towards us and said, "Relax and play for fun." These words gave us energy and support. We really won that final match. म्हणजे आम्ही जेव्हा खेळत होतो तेव्हा आमचे शिक्षक आमच्या जवळ आले आणि म्हणाले की तुम्ही ताण घेऊ नका, निवांत खेळा, तुम्ही आनंद घेण्यासाठी खेळा. आणि मग खरंच आमच्यामध्ये खूप एनर्जी आली आणि आम्ही ती मॅच जिंकलो. Question 7. Complete the following. The title of the poem. Truth is the title of the poem. The poet of the poem. Barry Wade is the poet of the poem. Theme of the poem. We should use our words carefully. This is the theme. And number of stanzas, 3 stanzas are there. And rhyme scheme A, B, C, B. Figure of speech, alliteration and repetition. The line I liked, words are ghosts that haunt me. ही लाईन मला फार आवडली कारण ती खूप ट्रू लाईन आहे. Question number 8. Summarize the poem in short in your own words. So consider these points to summarize in the poem. Summary करताना ह्या गोष्टी लक्षात घ्या. Identify who the speaker is and who the poem is addressed to. Identify the main points in every stanza. Express them in short, simple sentence in your own words. Explain implied meaning. Retain the order of points. Write down the points, making short paragraph for each stanza. Conclude the summary with the overall theme and meaning of the poem. चला उत्तर लिहा पटपट. Speaker of the poem is Barry Wade. With the help of this poem, poet tell us power of words. First stanza, poet said that sticks and stones may break our bones and skin, but the harsh words haunt on us like ghosts. Second stanza is about comparison between words and swords. So words cut like swords, like words deeply pierce in our body. Words also deeply hurt our emotions. Third stanza is about physical injury can be healed easily, scars only remain, but our mind or heart takes too much time to heal, so we should use words carefully. So आपण काळजी घ्यायला पाहिजे लोकांशी बोलताना. तर अशा प्रकारे आपण इथे समरी केलेली आहे या पोएमची. व्हिडिओ इथे संपलाय. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.